Good morning, student. Welcome to e-learning program. In last period, we have discussed pair of straight line in which first point joint equation of pair of lines or combine equation. पण पाठीमागच्या लेक्चरला कंबाईन इक्वेशन दोन लाईनचं कंबाईन इक्वेशन कसं फाइंड करायचं किंवा जॉईंट इक्वेशन कसं फाइंड करायचं ते आपण पाठीमागच्या लेक्चरला पाहिलेलं आहे, त्यावरती थेरम पाहिलेलं आहे. तर त्यावरती काही एक्झाम्पल आहेत. ते एक्झाम्पल आपण हा जो पिरियड आहे क्वेश्चन आहे find the joint equation of the lines passing through the points 2 3 and perpendicular to the line 3x plus 2y minus 1 is equal to 0 and x minus 3y plus 2 is equal to 0 plus 2 डबल झाले plus 2 is equal to 0. आता हे जे लाईन दोन लाईन असा जॉईंट इक्वेशन फाइंड करायचं लाईनचं की ते जॉईंट इक्वेशन जे आहे लाईनचं पासिंग थ्रू दी पॉईंट 2 3 आणि परपेंडिक्युलर टू दी लाईन्स या दोन लाईनला त्या काय लाईन असणार आहे परपेंडिक्युलर असणार. आता याचं सोल्युशन फाइंड करताना काय करायचं, आता आपल्याला माहीत नाही त्या दोन लाईन कुठल्या आहेत जॉईंट इक्वेशनच्या. मग आपण म्हणता येईल L1 लाईन आणि L2 lines passing through the point 2 3 and perpendicular to the line first line आणि second line. मग फर्स्ट लाईन वरून लाईनचा स्लोप फाइंड करता येईल, सेकंड लाईन जी गिव्हन दिलेली त्यावरून स्लोप फाइंड करता येईल आणि त्या दोन्हीमध्ये रिलेशन दिलेलं आहे L1 लाईन इज परपेंडिक्युलर टू फर्स्ट लाईन आणि L2 लाईन इज परपेंडिक्युलर टू सेकंड लाईन गिव्हन. मग त्यांच्या स्लोपमध्ये रिलेशन येईल, त्यावरून स्लोप मिळेल, पॉईंट मिळते. मग बाय स्लोप पॉईंट फॉर्म्युलानुसार इक्वेशन फाइंड करता येईल दोन इक्वेशन लाईनचे L1 आणि L2. आणि एकदा L1 लाईन आणि L2 लाईनचे इक्वेशन मिळालं की त्यांचं आपण जॉईंट इक्वेशन काय करू शकतो फाइंड करू शकतो. तर ही झाली प्रोसिजर. मग सोल्युशन पाहूया. ॲक्च्युअल लेट L1 line and L2 line be two lines passing through the point 2 3 and perpendicular to the line 3x plus 2y minus 1 is equal to 0 and x minus 3y plus 2 is equal to 0 respectively. Therefore slope of given line, आता ह्या जे लाईन्स आहे त्या दिलेल्या त्यांचे स्लोप, therefore slope of lines 3x plus 2y minus 1 is equal to 0 and x minus 3y plus 2 is equal to 0 are फर्स्ट लाईनचा स्लोप येईल -a upon b म्हणजे -2 upon -3 upon 2 आणि सेकंड लाईनचा स्लोप येईल -1 upon -3 म्हणजेच 1 upon 3 रिस्पेक्टिव्हली. फर्स्ट लाईनचा स्लोप आला -3 upon 2, सेकंड लाईनचा स्लोपला 1 upon 3. Therefore, slope of line L1 and L2. As L1 line is perpendicular to first line, L2 line is perpendicular to second line. म्हणून L1 लाईनचा स्लोप आणि फर्स्ट लाईनचा स्लोप यांचा प्रॉडक्ट काय असणार आहे -1 असणार आहे. यावरून स्लोप ऑफ L1 लाईन येईल 2 upon 3 आणि L2 लाईनचा स्लोप येईल -3. मग स्लोप ऑफ लाईन L1 and L2 are 2 upon 3 and -3 respectively. Since the line L1 and L2 passing through the point 2 3, then by using slope point formula, then their equations are first line slope equation, slope दिलेला आहे 2 upon 3, पॉइंट आहे 2 3. मग इक्वेशन येईल y minus 3 is equal to 2 upon 3 into x minus 2. हा 3 लेफ्ट साईडला घेतला, 2 ने मल्टिप्लाय केलं. तसंच सेकंड लाईनचं इक्वेशन येईल, स्लोप आहे -3, पॉइंट आहे 2 3. मग इक्वेशन येईल y minus 3 is equal to -3 into x in -3 into bracket x minus 2. मग इथे 3 ने इकडे लेफ्ट साईडला मल्टिप्लाय करा, 2 ने राईट साईडला मल्टिप्लाय करा. तसं सेकंड इक्वेशनमध्ये -3 ने ब्रॅकेटमध्ये मल्टिप्लाय केलं.
3y minus 9 is equal to 2x minus 4 आणि सेकंड y minus 3 is equal to minus 3x plus 6. आता x ची टर्म पॉझिटिव्ह असली पाहिजे असं कॅल्क्युलेशन घ्यायचं. मग लेफ्ट साईडच्या टर्म राईट साईडला घेतल्या तर पहा काय होईल, मायनस होईल काही प्लस होईल. मग 2x minus 3y आणि minus 4 plus 5 plus 9 that is plus 5 is equal to 0. आणि या राईट साईडच्या लेफ्ट साईडला घ्या, म्हणजे काय 3x plus y minus 3 minus 6 minus 9 is equal to 0. तर हे आलं L1 लाईनचं इक्वेशन आणि L2 लाईनचं. Then their joint equation is 2x minus 3y plus 5 into 3x plus y minus 9 is equal to 0. त्या दोन्हींचं मल्टिप्लिकेशन घेतलं. मग यांचं मल्टिप्लिकेशन घेतलं, सुरुवातीला 2x ने मल्टिप्लाय केलं तर 2x 6x स्क्वेअर येईल प्लस 2xy, त्यानंतर मायनस 18x, तसंच मायनस 3y ने मल्टिप्लाय केलं, मायनस 3y ने तर 9xy मायनस 9xy, पुढे मायनस 3 इंटू y दॅट इज मायनस 3y स्क्वेअर, पुढे ना मायनस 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 प्लस होईल 27y प्लस 5 ने मल्टिप्लाय केलं 15x प्लस 5y आणि मायनस 45 इज इक्वल टू 0. आता सुरुवातीला एक्स स्क्वेअरची टर्म घेतली, एक्स स्क्वेअर 2xy आणि मायनस 9xy दॅट इज मायनस 7xy, पुढे मायनस 3y स्क्वेअर ॲज इट इज, त्यानंतर मायनस 18x आणि प्लस 15x दॅट इज मायनस 3x प्लस 27y and plus 5y that is 32y आणि minus 45 is equal to 0. तर हे आलं required joint equation of given lines passing through the point 2, 3 and perpendicular to given two lines 3x plus 2y minus 1 is equal to 0 and x minus 3y plus 2 is equal to 0. इथे प्लस डबल झालंय, त्यामध्ये एक प्लस प्लस 2 आहे, पुढचा 2 नकोय. आता असं क्वेश्चन दुसरा पहा. आतापर्यंत काय केलं आपण, दोन लाईनचे इक्वेशन माहीत असेल तर त्यांचं जॉईंट इक्वेशन कसं फाइंड करायचं ते पाहिलं. आता तुम्हाला जॉईंट इक्वेशन दिलेलं असेल तर त्यांचे सेपरेट इक्वेशन कसे फाइंड करायचे ते बघूया. क्वेश्चन आहे 2 मार्क 3 मार्कला विचारू शकता. Find the separate equations of the lines represented by the equations. पहिले example 3y square plus 7xy is equal to 0. On given equation, let 3y square plus 7xy is equal to 0. मग y कॉमन घेतला तर y into bracket 3y plus 7x is equal to 0. मग दोन्हीचा प्रॉडक्ट 0 आहे, म्हणजेच y is equal to 0 and 7x plus 3y is equal to 0. And therefore the separate equation of lines are, first line's equation is y is equal to 0 and 7x plus 3y is equal to 0. This is second example 5x square minus 9y square is equal to 0. तर याचं आपले सेपरेट इक्वेशन फाइंड करायचे. मग दिलेलं इक्वेशन लिहिलं, लेट 5x स्क्वेअर मायनस 9y स्क्वेअर इज इक्वल टू 0. मग ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला अप्लाय केला. मग 5ला स्क्वेअरमध्ये कसं लिहिता येईल, रूट 5 इंटू एक्स ब्रॅकेट स्क्वेअर, 9y स्क्वेअरला टोटल स्क्वेअरमध्ये कसं लिहिता येईल तर 3y स्क्वेअर लिहिता येईल. देन अप्लाइंग ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, मग रूट 5 इंटू एक्स मायनस 3y into second bracket root 5 into x plus 3y is equal to 0. दोन्हीचा प्रॉडक्ट 0 आहे, मग first is equal to 0 and second is equal to 0. Therefore, the separate equations of the lines are root 5 into x
minus 3y is equal to 0 and root 5 into x plus 3y is equal to 0. तसंच थर्ड नंबर एक्झाम्पल आहे x square plus 4xy is equal to 0. Answer. Let x square minus 4xy is equal to 0. मग x जर कॉमन घेतलं तर x इंटू ब्रॅकेटमध्ये काय येईल x minus 4y is equal to 0. Therefore दोन्हीचा प्रॉडक्ट 0 आहे म्हणजे फर्स्ट इज इक्वल टू 0 आणि सेकंड इक्वल टू 0. मग therefore separate equations of lines are x is equal to 0 and x minus 4y is equal to 0. तर हे आले सेपरेट इक्वेशन. तसंच पुढचं फोर्थ एक पाहूया. 3x square minus 8xy minus 8y square is equal to 0. आता हे जॉईंट इक्वेशन दिलेलं आहे दोन लाईनचं. मग याचे सेपरेट इक्वेशन कसे फाइंड करायचे आपल्याला पाहूया. गिव्हन इक्वेशन ऑफ ए लाईन, जॉईंट इक्वेशन 3x square minus 10xy minus 8y square is equal to 0. आता y स्क्वेअरचा आणि x स्क्वेअरचा कोएफिशियंटचं मल्टिप्लिकेशन घ्यायचं आणि त्यांचे सबस्ट्रॅक्शन आलं पाहिजे -10xy. म्हणजे 24चे असे फॅक्टर फाइंड करायचे त्याचे सबस्ट्रॅक्शन आलं पाहिजे -10xy. पाहूया कसं आहे. पहा 3x square minus 10x minus 12xy plus 2xy minus 8y square. 12xy plus 2xy यांचं सबस्ट्रॅक्शन घेतलं तर -10y 10xy येईल आणि त्यांचं मल्टिप्लिकेशन घेतलं तर 24 येईल. फर्स्ट टू टर्म मधून काय कॉमन घेता येईल तर 3x कॉमन घेता येईल आणि सेकंड मग 3x जर कॉमन घेतलं तर ब्रॅकेटमध्ये येईल x minus 4y प्लस लास्ट टू टर्म मधून काय कॉमन घेता येईल 2y कॉमन घेता येईल. 2y इंटू ब्रॅकेट x minus 4y इज इक्वल टू 0. वन फॅक्टर सेम आला x minus 4y सेम आला म्हणून सुरुवातीला लिहिला तो. therefore x minus 4y आणि सेकंड फॅक्टर येईल 3x plus 2y इज इक्वल टू 0. दोन्हीचा प्रॉडक्ट 0 आहे. मग फर्स्ट इज इक्वल टू 0 आणि सेकंड इज इक्वल टू 0. म्हणून therefore the separate equation of lines are x minus 4y is equal to 0 and 3x plus 2y is equal to 0. फिफ्थ नंबर एक आहे x square plus 2xy into tan alpha minus y square is equal to 0. आता y square आणि x square चा कोएफिशियंट आहे 1. त्यांचं मल्टिप्लिकेशन घेतलं तर 1 चे असे फॅक्टर फाइंड करायचे की त्याचे सबस्ट्रॅक्शन आलं पाहिजे +2xy आलं पाहिजे इंटू टॅन आलं. मग पहा लेट x square plus 2xy into tan alpha minus y square is equal to 0. आता हे कसं लिहिता येईल तर y square minus 2xy into tan alpha minus x square is equal to 0. काय केलं y square सुरुवातीला लिहिलं त्यानंतर xy ची टर्म लिहिली आणि मायनस x square. आता y square x square ने जर डिवाइड केलं प्रत्येक टर्मला x square ने डिवाइड केलं डिवाइडिंग बाय x square देन वी गेट x square y square upon x square म्हणजेच y upon x ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 2 tan अल्फा आणि y x square ने डिवाइड केलं तर 1x कॅन्सल होईल म्हणून y upon x राहील. पुढे x square ला x square ने डिवाइड केलं तर -1 राहील इज इक्वल टू 0. आता y upon x आपण सपोज m म्हटलं तर येईल m square minus 2 tan अल्फा इंटू m -1 इज इक्वल टू 0. मग हे क्वाड्रॅटिक इक्वेशन झालं. मग त्याचे फॅक्टर कसे फाइंड करायचे तर m इज इक्वल टू म्हणजे y अपॉन x इज इक्वल टू m चा कोएफिशियंट काय -2 मायनस टॅन अल्फा येईल मायनस b इंटू तो फॉर्म्युला माहिती आहे -b इंटू -b प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ b स्क्वेअर मायनस 4ac अपॉन ट्वाइस a फॉर्म्युला म्हणून मायनस मायनस प्लस होईल 2 टॅन अल्फा प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर येईल 4 टॅन स्क्वेअर अल्फा प्लस 4ac आणि c ची व्हॅल्यू आहे -1
ची व्हॅल्यू आहे 1, म्हणून मायनस मायनस प्लस होईल, +4. आता +4 कॉमन घेता येईल, डिवाइड बाय 2 इंटू ची व्हॅल्यू आहे 1, पण डिवाइड आहे 2. आता स्क्वेअर रूटमधून 4 कॉमन घेता येईल, 4चं स्क्वेअर रूट येईल 2. मग पहा, आणि 2 कॉमन घेतलं, y/x इज इक्वल टू 2 इंटू टॅन अल्फा प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ टॅन स्क्वेअर अल्फा प्लस 1 आणि डिवाइड बाय 2. हा 2 कॅन्सल होईल आणि टॅन स्क्वेअर अल्फा प्लस 1 दॅट इज सेक स्क्वेअर अल्फा. Therefore y/x is equal to tan alpha plus minus square root of sec alpha, म्हणजे स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काय होईल, कॅन्सल होईल, ओनली सेक अल्फा राहील. हा y राईट साईडला, x राईट साईडला घेतला तर मल्टिप्लाय होईल. Therefore y is equal to tan alpha plus minus sec alpha into x. मग सुरुवातीला प्लस साइन घेतलं तर पहा, y is equal to tan alpha plus sec alpha into x, and minus sign घेतलं तर y is equal to tan alpha minus sec alpha into x, and hence this, therefore the separate equations of the lines are, हा y राईट साईडला घ्या, मायनस होईल. मग पहिलं इक्वेशन येईल tan alpha plus sec alpha into x minus y is equal to 0, and tan alpha minus sec alpha into x minus y is equal to 0. तर हे आले सेपरेट इक्वेशन्स. होमवर्कसाठी एक्झाम्पल आहेत पहा, तुम्ही होमवर्कसाठी सॉल्व करत चला. x² plus 2xy into cosec alpha plus y² is equal to 0. हे जसं एक्झाम्पल सोडवलं तसंच एक्झाम्पल हे सोडवायचं. त्यानंतर पुढचं एक्झाम्पल आहे 3x² minus 2 into root 3 into xy minus 3y² is equal to 0. याचे सेपरेट इक्वेशन फाइंड करायची. काय करायचं, सुरुवातीला y² पासून लिहायचं, मग 3y² प्लस 2 रूट 3xy आणि काय येईल, मायनस 3x² इज इक्वल टू 0. त्याचे फॅक्टर फाइंड करा, त्याला x² ने डिवाइड करा. x² ने डिवाइड केल्यावर फॉर्म्युला अप्लाय करा, m इज इक्वल टू किंवा x इज इक्वल टू मायनस बी m म्हणा, y/x ला काय म्हणा, m म्हणा. मग m इज इक्वल टू मायनस बी प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ b² मायनस 4ac अपॉन ट्वाइस a, त्या फॉर्म्युलाने सोडवा. म्हणजे आपण काय, कुठले एक्झाम्पल पाहिले तर तुम्हाला 2 लाईनचे इक्वेशन दिले तर त्यांचं जॉईंट इक्वेशन किंवा कंबाईन इक्वेशन कसं फाइंड करायचं, किंवा जर कंबाईन इक्वेशन तुम्हाला दिलेलं असेल तर त्याचे सेपरेट इक्वेशन कसे फाइंड करायचे, अशा टाईपचे 2 मार्कला क्वेश्चन विचारू शकतात किंवा 3 मार्कला सुद्धा विचारू शकतात. परीक्षेला तुम्हाला जॉईंट इक्वेशन दिलेलं असेल आणि त्यापासून सेपरेट इक्वेशन फाइंड करा, 2 मार्कसाठी क्वेश्चन असेल, किंवा फाइंड द जॉईंट इक्वेशन ऑफ ए लाईन पासिंग थ्रू पॉइंट अँड परपेंडिक्युलर किंवा पॅरलल टू दी 2 लाईन गिवन लाईन्स, असा एक क्वेश्चन परीक्षेला 3 मार्कसाठी असू शकतो. तर पुढचा जो पॉइंट आहे होमोजिनियस सेकंड डिग्री इक्वेशन, तर ते सेकंड पॉइंट जो आहे तो आपण पुढच्या तासाला पाहू. आता थांबूया आपण. थँक्यू.